प्रशासनात जाऊन काय करायचं आहे असं तू ठरवलेलं आहे? प्रशासनात जाऊन जे डिपार्टमेंट मिळेल, म्हणजे IAS झाल्यावर जे कुठलं डिपार्टमेंट मिळेल, जर फॉरेन सर्व्हिसेस मिळाली तर त्यातलं जे असेल तर पहिलं तर त्या डिपार्टमेंटचं एक्झॅक्ट नेचर ऑफ वर्क काय आहे याची मी ओळख करून घेईन आणि मग याच्यात रुळीन आणि मग त्यानंतर त्यातले लॅक्युनास सुधारायचा प्रयत्न करेन. तुझे सब्जेक्ट्स हिस्ट्री आणि सेकंड पॉलिटिकल सायन्स. सो तुझा हिस्ट्रीचा एक्सपिरियन्स कसा होता? हिस्ट्रीचा माझा एक्सपिरियन्स चांगला होता, कारण हिस्ट्री एक खूप स्टेबल ऑप्शनल आहे असं मला वाटतं. एक डिफाईन्ड एक सिलेबस खूप वास्ट आहे, पण तरी त्याच्यावर ग्रास्प एकदा आली तर तो सिलेबस कंट्रोलमध्ये आला की तुम्हाला लिहिता येतं. सो मी हिस्ट्रीबद्दल कॉन्फिडेंट होते, म्हणजे एकदा सिलेबसचा ओव्हरऑल अंदाज आल्यावर मी हिस्ट्रीबद्दल खूपच कॉन्फिडेंट होते. डायसी म्हणजे डायसी नाही येतो, एक साधारण एक फ्रेमवर्क असतं, त्यातले प्रश्न विचारतात आणि त्यातलीच उत्तरं लिहिली की मिळतात. आणि ओव्हरऑल हा जो तुझा प्रवास आहे याच्यामध्ये तू ऑब्व्हियसली खूप ठिकाणी मार्गदर्शन घेऊन असशीलच. त्याच्यामध्ये सिनर्जी स्टडी पॉईंट विषयी तुला काय सांगावं वाटतं किंवा त्यांच्या गायडन्स विषयी मी सिनर्जी स्टडी पॉईंटचं नाव खूप ऐकलेलं हिस्ट्रीसाठी, म्हणजे आपल्या लांडे सरांचं तर ट्रिमेंडस ऐकलं होतं हिस्ट्रीसाठी आणि म्हणून हिस्ट्रीचं मार्गदर्शन घेत होते इथनं. आणि हिस्ट्रीचा सिलेबस खूप वास्ट आहे, त्याच्यामुळे तो सिलेबस बघून कॉन्फिडन्स नव्हता की हा आपलं पण करू शकतो. पण इथे सरांनी खूप सिस्टमॅटिकली त्या सिलेबसचे भाग पाडले आणि ते सिंक्रोनाइज करून ते तसं तसं घेत होते. त्याच्यामुळे ती भीती गेली की एवढा सिलेबस आपण कवर कसा करणार. तो खूप ॲक्युरेटली कवर झाला. प्रत्येक सिलेबस पॉईंटमधलं कसं काय, म्हणजे तो पॉईंट तिथे सिलेबसमध्ये का आहे आणि कुठल्या अँगलनी त्याचा अभ्यास केला पाहिजे किंवा एखाद्या पॉईंटकडे कसं पाहिलं पाहिजे सिलेबसच्या, हे इथनं कळलं. म्हणजे नाहीतर नुसता सिलेबस घेऊन बसलं, नुसती पुस्तकं घेऊन बसलं तर खरंच हे शक्य झालं नसतं. आणि एक अप्रोच देणं असतं टू लुक ॲट हिस्ट्री, तो सरांनी खूप चांगला दिला. म्हणजे हिस्टॉरिकल फिगर्सबद्दलचा अप्रोच असतो, एखाद्या इव्हेंटबद्दलचा ॲनालिसिस असतो, म्हणजे अकबरबद्दलचा असू दे, गांधीजीबद्दलचा पर्स्पेक्टिव्ह असू दे. सो या दोन्हीचा खूप उपयोग झाला. स्टुडंट्सना म्हणजे एखादा आपण जेव्हा गायडन्ससाठी एखादी इन्स्टिट्यूट आपण निवडतो तर त्यावेळेला काय प्रकारचे क्रायटेरियाज लागले पाहिजे असं तुला वाटतं? एक तर क्रायटेरिया म्हणजे की बेसिक जो म्हणजे कोणी टीचर असतील आपले त्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकवणारे, तर त्यांच्याबद्दल ही आपल्याला एक खात्री असली पाहिजे की म्हणजे कॉन्फिडन्स होता की सिनर्जीचं नाव ऐकलं, अतुल लांडे सरांचं ऐकलं तर हिस्ट्रीसाठी रिनाऊंडच होते, म्हणजे इथे चांगलंच होईल हे माहीत होतं किंवा चांगलाच गायडन्स मिळेल हे माहीत होतं. तर हे एक पहिलं की आपले जे शिकवतात त्यांच्याबद्दलची आपली खात्री कितपत आहे. आणि सेकंडली ती इन्स्टिट्यूट किती सिन्सिअरली आणि रेग्युलरली सगळं प्रोग्राम कॅरी आउट करते. म्हणजे बऱ्याच इन्स्टिट्यूट्समध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी सिलेबस कवर होत नाही किंवा टेस्ट सांगितल्या जातात आणि घेतल्या जात नाही. तर हा ओव्हरऑल इतर स्टुडंट्सकडनंही फीडबॅक घेऊन त्याचा एक होऊ शकतो. म्हणजे या दोन गोष्टी पाहिल्या पाहिजे. इंटरव्ह्यूचा तुझा एक्सपिरियन्स कसा होता आणि इंटरव्ह्यूला फेस करताना विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे कुठल्या अप्रोचने इंटरव्ह्यू फेस केला पाहिजे? माझा दुसरा इंटरव्ह्यू होता. पहिल्या दोन्ही इंटरव्ह्यूचे एक्सपिरियन्सेस वेगळे होते. म्हणजे पहिलं इंटरव्ह्यू बोर्ड खूप कॉर्डियल होतं, दुसरं एवढं कॉर्डियल नव्हतं. त्याच्यामुळे मग एक की आपण खूप ओपन माइंडने गेलं पाहिजे आणि एक किलर ॲटिट्यूडने गेलं पाहिजे की आता आपल्याला तिथे बोलवलं आहे आणि आता आपल्याला फेस करायचंच आहे. भलेही तो स्ट्रेस इंटरव्ह्यू असू दे, भलेही पॅनलमधनं कोणी आपल्याला रिस्पॉन्स देत नसू देत किंवा ते कॉर्डियल असू देत, आपला पॉईंट जो आहे आपल्याला आपल्या अभ्यासावर कॉन्फिडन्स असला पाहिजे आणि आपण तो तिथे कॉन्फिडेंटली मांडला पाहिजे. वेदर द पॅनल रिस्पॉन्ड्स ऑर इट डझंट रिस्पॉन्ड, यू शुड बी व्हेरी कॉन्फिडंट अबाउट इट. आणि त्याच्यासाठी टेम्परामेंट बिल्डिंग खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे कॉन्फिडन्स स्वतःच्या प्रिपरेशनवर आणि एक ॲटिट्यूड, हाऊ यू गो देअर इज एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट बिकॉज दॅट डिटर्मिन्स व्हॉट यू आन्सर. आणि त्यांना तेच बघायचं असतं रादर दॅन. म्हणजे मी पाहिलं की माझ्या मागच्याही इंटरव्ह्यूज फॅक्च्युअल प्रश्न चुकले होते माझे, किंवा काही प्रश्नांची चुकीची उत्तरं दिली होती, काही बऱ्याच फॅक्च्युअल प्रश्नांना आय डोंट नो म्हटलं होतं, पण तरीही मार्क आले त्याही इंटरव्ह्यूत. दॅट इज बिकॉज दे आर टेस्टिंग हाऊ यू सिट देअर, हाऊ यू अप्रोच द क्वेश्चन, हाऊ ऑनेस्ट यू आर. सो जस्ट की तुमचं आत्तापर्यंत लाईफ लॉंग तुम्ही जे काही केलं आहे ते खरंच तिथे दिसतं, त्यांच्यासमोर तुमचा मूळ स्वभाव येतो. सो इट इज लाईक तुम्ही जे बिल्डअप केले इतक्या वर्षाचं त्याचीच ते एक्झाम असते इंटरव्ह्यू. तू आता
अटेम्प्ट दिले होते. फर्स्ट अटेम्प्टमध्ये पण तू इंटरव्ह्यूपर्यंत गेली होतीस आणि हा सेकंड अटेम्प्ट तुझा होता. तर त्याच्यामुळे तुला तसं ॲक्च्युली फेल्युअर ॲज फारसं फेस करावं नाही लागलं. पण नॉर्मली आपल्याकडे तुला माहितीच आहे की इट्स अ व्हेरी लॉंग प्रोसेस. तर ज्या लोकांना फेल्युअर फेस करायला लागतं तर अशा लोकांना मोटिवेशनसाठी काही मार्ग अवलंबायला हवेत का? म्हणजे माझ्यासाठी पण मागच्या वर्षी न होणं खूप मोठा सेटबॅक होता, कारण मी कॉलेज इयर्सपासून प्रिपेअर करत होते. म्हणजे मी माझ्या अटेम्प्टच्या 1 वर्ष आधीपासून, म्हणजे इनफॅक्ट 2 वर्ष आधीपासून, मी 2009पासून 2011च्या अटेम्प्टची तयारी करत होते. आणि त्याच्यामुळे इव्हेंच्युअली न होणं इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचून हे खूप शॉकिंग होतं त्या वर्षी. आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये व्हायचं म्हणूनच आधीपासून तयारी केली होती. सो हे एकच फेलियर माझ्यासाठी खूप त्यावेळेला खूप डिफिकल्ट होतं. पण फक्त की तरीही शेवटी ही दिस एक्झाम इज ऑल अबाउट टेम्परामेंट. म्हणजे परीक्षा रिझल्ट लागला, एका आठवड्याने प्रिलिम होते. सो त्यावेळेला आधीचं झालेलं सगळं विसरायचं, 2 दिवस रडायचं, त्यातनं कम्प्लीट बाहेर यायचं आणि इव्हेंच्युअली स्वतःवरचा विश्वास कधी गमवायचा नाही. हे मला अगदी वाटतं. मार्क येतात, मार्क कधी कधी खूप कमी असतात, कधी कधी सगळ्या विषयात कमी असतात, पण तरीही की आपण स्वतःवरचा विश्वास घालवायचा नाही की मी हे करू शकते, माझ्यात ते पोटेन्शियल आहे. बिकॉज दिस एक्झाम इज अबाउट टेम्परामेंट. हाऊ यू गो देअर इज इम्पॉर्टंट दॅन वॉट यू गो देअर, what you do after going there. Because once you go there with a killer attitude, with a strong mindset, तर तुम्ही ते करू शकता. आणि एस्पेशली परत परत करायला ट्रिमेंडस हे लागतं, स्ट्रेंथ ऑफ माइंड लागते की परत तीच पुस्तकं घेऊन बसायचं. पण की एक दॅट इज द टेस्ट ऑफ युअर पॅशन. तुम्ही किती पॅशनेट आहात तुमच्या गोल टुवर्ड्स. इफ यू आर ट्रिमेंडसली पॅशनेट, मग याच्याबद्दल खरंच थोडं त्रास होतोच, पण तो त्रास सरपास करण्यासाठी एक पॅशन असते, एक जिद्द असते. सो यू शुड, खूप ट्रिमेंडस अपॉर्च्युनिटीज असतात वन्स यू एंटर इन द सर्व्हिस. आणि त्याच्यासाठी मग 1-2 वर्ष पण खूप कष्ट करायला काहीच हरकत नाही. एकदा नाही झालं, आपले फॉल्ट्स असतात बऱ्याच वेळेला लकचा रोल असतो. पण इम्पॉर्टंट इज की त्या सगळं बाजूला ठेवून परत करायचं. बिकॉज यू हॅव, आफ्टर getting a post, तुमच्या हातात ट्रिमेंडस अथॉरिटी असते टू मेक अ डिफरन्स. सो इफ यू हॅव दॅट पॅशन, मग काहीच अडथळे नसतात. बिंग अ वुमन, मला तुला एक प्रश्न विचारायचा वाटतो की प्रशासनामध्ये किंवा या परीक्षांकडे अजूनही तितका मुलींचा म्हणावा तितका कल नाही, तर तो वाढला पाहिजे यासाठी काय केलं पाहिजे किंवा अवेअरनेस कसा वाढला पाहिजे. आणि सेकंडली हे फील्ड मुलींनाही कसं चांगलं आहे. म्हणजे तू स्वतः इंजिनिअरिंग, डॉक्टर या सगळ्या फील्ड सोडून UPSCकडे आली आहेस. वी नो की हे थोडंसं अनप्रेडिक्टेड असं फील्ड आहे. त्यामुळे कशा प्रकारे मुलींना सांगू शकशील तू की हे फील्ड पण तितकंच कॉम्पिटेटिव्ह आहे. ॲक्च्युली असं म्हणतात, म्हणजे ट्रान्सफरेबल जॉब आहे, तसा आर्टिस्ट जॉब आहे. त्याच्यामुळे मग असं म्हणतात की या मुलींसाठी प्रेफरेबल नाही आहे, मुलींची प्रायोरिटीही नसते. पण द थिंग इज, मी किरण बेदींचं एक वाचलं होतं आर्टिकल, आणि माझी आई जज आहे. त्याच्यामुळे मग मला तिच्याकडनं खूप ट्रिमेंडस इन्स्पिरेशन होते. आणि मला अशा यांच्याकडे नेहमी हेच कळलं की ॲडमिनिस्ट्रेशन नीड्स वुमन. एस्पेशली IAS, ब्युरोक्रेसी नीड्स वुमन. कारण वुमनचं थिंग्स टुवर्ड्स बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह इज वे डिफरंट. म्हणजे जशी एक वुमेन ॲडमिनिस्ट्रेशन करू शकते आणि एक मेल ॲडमिनिस्ट्रेशन करतो, यात खूप फरक असतो. सो दिस कंट्री नीड्स यू, दॅट इज वॉट आय फील. अँड आय ऑलवेज फेल्ट की दिस कंट्री नीड्स गर्ल्स, वुमेन लाईक अस, की हू कॅन रिअली मेक सम डिफरन्स, हू हॅव दॅट स्ट्रेंथ. सो इनफॅक्ट इंजिनिअरिंग, डॉक्टर यांची पण गरज नो डाऊट आहे, पण आज ॲडमिनिस्ट्रेशनलाही गरज आहे आपली. म्हणून आपण फेमिनिस्ट अप्रोच, म्हणजे एस्पेशली अभ्यासात आपण सगळीकडे हे इन्क्लूड करतो. त्याच्यामुळे वुमेन शुड डेफिनेटली कम हिअर. म्हणजे द नेचर ऑफ वर्क माईट बी डिफिकल्ट, बट नथिंग इज इझी. आणि इफ यू हॅव पॅशन, इफ यू हॅव दॅट डिझायर, यू कॅन डू इट. याचं अनप्रेडिक्टेबल असं फील्ड कन्सिडर करता एखादं फॉलबॅक करिअर ऑप्शन असं तुला वाटतं? प्रॅक्टिकली पाहिलं तर खरंच असावं एक फॉलबॅक अपॉन ऑप्शन. कारण 4च अटेम्प्ट असतात, त्यातनं अनप्रेडिक्टेबिलिटी असते. म्हणजे एकदा तुम्ही इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचला तरी काय झालं, पुढच्या वेळेला तुमची प्रिलिम्स राहू शकते. आणि फक्त हार्डवर्क इज इक्वल टू सक्सेस एवढा 1:1 रेशिओही नसतो. देर आर मेनी फॅक्टर्स ॲक्चुअली. सो म्हणजे मी पण BA केलं आधी, आणि मी पण खूप कॉन्फिडंट होते की मी होईनच फर्स्ट अटेम्प्टमध्ये. बट स्टील मी लॉला ॲडमिशन घेतली.
जस्ट की इव्हेंच्युअली काही झालं म्हणजे मी भारतीय विद्यापीठला घेतली, मी फक्त परीक्षा देण्यापुरती आणि मिनिमम अटेंडन्सपुरतीच जायचे. बट द थिंग वॉज की समथिंग शुड बी देअर. उद्या 4 अटेम्प्ट नंतर मिळालं नाही आणि एस्पेशली तुम्ही लेटर अटेम्प्ट जेव्हा देता, 2 अटेम्प्ट झाले, 3 झाले की मग एक फ्रस्ट्रेशन येतं की खूप तोच अभ्यास. तर त्याच्यामध्ये असं काही स्टँड बाय करिअर असलं की एक आपल्या मनाला सिक्युरिटी असते की ठीक आहे. ॲट द एज ऑफ 26 जेव्हा माझे 4ही अटेम्प्ट्स एक्झॉस्ट होतील तेव्हा असं नको व्हायला की आय एम लेफ्ट नोवेअर. ॲटलिस्ट देअर शुड बी समथिंग. आणि खूप बूस्ट मिळतं. म्हणजे मला सेकंड अटेम्प्टला खूप बूस्ट होता कारण मी लॉही करत होते आणि काहीतरी होतं माझ्या हातात. म्हणजे अगदीच हे नाही झालं तर आय विल एंटर ज्युडिशियरी असंही मी ठरवलं होतं. एकंदरीत ह्या तुझ्या प्रवासामध्ये तुला अशी एखादी गोष्ट सांगता येईल की अभ्यास कोर्स या सगळ्याच्या पलीकडे तुला काहीतरी शिकायला मिळालं या एकंदरीत प्रिपरेशनच्या प्रवासामध्ये? या ओव्हरऑल प्रिपरेशनमध्ये एक नॉलेजमध्ये किंवा अकॅडमिक याच्या ट्रिमेंडस राईज झाला की आपल्या नॉलेज बेसवर, हे तर अगदी अनडाऊटेडली आहेच. पण याच्याबरोबरच आपल्याच पर्सनॅलिटीतल्या आपल्याला इतक्या गोष्टी कळतात. म्हणजे दिस एक्झाम इज रिअली वर्थ इट बिकॉज यू गेट टू नो सो मेनी थिंग्स अबाउट युअरसेल्फ. मला वाटलंच नव्हतं की मी कॉम्पिटेटिव्ह ॲटमॉस्फिअरमध्ये थ्राईव्ह करू शकेन आणि मी ते केलं. म्हणजे प्रत्येक फेलियरनंतर, प्रत्येक सेटबॅकनंतर स्वतःला बूस्ट करता येतं. हे स्वतः म्हणजे आपल्याला स्वतःच्याचबद्दल इतक्या कळतात गोष्टी की तुम्ही या एक्झाममध्ये पास व्हा न व्हा, यू एंड अप बिकमिंग अ व्हेरी गुड इंडिव्हिज्युअल, अ व्हेरी गुड सिटिझन अँड यू बिकम सक्सेसफुल इन एव्हरीथिंग यू डू, एव्हरीथिंग एल्स दॅट यू विल डू. बिकॉज पटकन ग्रास्प करायची शक्ती म्हणजे काय म्हणतात ॲबिलिटी मिळते. म्हणजे लॉचा अभ्यास माझ्यासाठी खूप सोपा होता कारण मी एकदा वाचलं लक्षात घ्यायचं किंवा अगदीच वाचलं नाही तरी जनरल नॉलेजवर काहीतरी लिहिता येईल असं. सो या 2 गोष्टी खूप फरक पडतात. लास्ट बट लाईक विद्यार्थ्यांना तू काय एक मेसेज देशील? पुढे जे काही एस्पिरंट्स आहेत UPSCचे त्यांना काही मेसेज देशील? जे ॲस्पिरंट्स आहेत त्यांना एवढंच म्हणेन की बी पॅशनेट टुवर्ड्स इट बिकॉज दिस एक्झाम रिक्वायर्स दॅट, युअर करिअर रिक्वायर्स दॅट. कारण करिअर इज ऑल्सो नॉट अ बेड ऑफ रोसेस. तिथेही खूप प्रॉब्लेम्स असतील पण यू शुड हॅव फेथ इन युअर सेल्फ, यू शुड हॅव फेथ इन युअर ओन व्हॅल्यू सिस्टम, युअर इंटिग्रिटी. आणि बिकॉज या प्रोसेसमध्ये खूप कमी वेळेला असं असतं की लोकांचा तुमच्यावर विश्वास असतो. 1 अटेम्प्ट राहिला, 2 अटेम्प्ट राहिले की पीपल राईट यू ऑफ एस हां ठीक आहे ही तर नाहीच होणार किंवा हा नाहीच होणार. तेव्हा अल्टिमेटली आपणच स्वतःला बूस्ट करायचं असतं की आपण होऊ शकतो. सो बी पॅशनेट, कीप ऑन डुईंग हार्डवर्क आणि एक्सपेक्ट लेस. पहिल्या अटेम्प्टमध्ये IASच होईल हे स्वप्न बघा पण ते नाही झालं तर मग खचूनही जाऊ नका की तुम्ही तुमचं 100% द्या आणि सूनर ऑर लेटर सक्सेस कम्स and it makes you a very great person after you have passed it or after you are done with it. Thanks a lot Thank for you. your time.